नमस्ते. मी आज कडधान्याची कोशिंबीर बनवते आहे. म्हणजेच भिजलेले मूग आणि मटकी आहे, त्याची कोशिंबीर बनवते आहे आणि त्याचं साहित्य दाखवते. हे मी कशी कोशिंबीर बनवते आहे, म्हणजे जिम करतात नाही, डायटिंग करतात ना, त्यांच्यासाठी कसे मूग मटकी खायचे असतात, भिजवून खायचे. तर मी कसं म्हटलं की आता म्हणजे भिजवून खाण्यापेक्षा असं थोडेसे शिजवून आणि असं जरा 2-3 प्रकार त्याच्यामध्ये टाकले ना की त्याच्यामध्ये कसं खायला पण म्हणजे चविष्ट वाटतं आणि ते मुलं कसे आवडीने खातील. त्याच्यासाठी मी एक वेगळी पद्धत दाखवते आहे कोशिंबीर बनवून. हे कसे थोडे थोडे घेतले आहेत, म्हणजे अर्धी वाटी मूग आणि अर्धी वाटी मटकी असे भिजवून आहे ना, एक दिवस भिजवायचं आणि एक दिवस म्हणजे कपड्यात बांधून मोड काढायचे. म्हणजे असे मोड काढून आहे ना असे शिजवून घेतलेत मी, म्हणजे पाणी आहे ना थोडंच ठेवायचं, म्हणजे त्याच्यातलं पाणी नाही टाकायचं काढून. आता पाणी काढून टाकलं मग त्याच्यामध्ये काय चव राहणार नाही ना. त्याच्यासाठी काय केलं, म्हणजे थोडंच पाणी ठेवायचं, त्या थोड्याच पाण्यामध्ये हे सगळं शिजवून काढायचं. हे पाणी असं सर्व म्हणजे ते पाणी आहे ना त्याच्यामध्ये ते राहिलं पाहिजे. आता याच्यामध्ये मी हे सगळं साहित्य मिक्स करते, त्यात दाखवते. हे कोथिंबीर आहे, हे एक मिरची आहे, हे अर्धा लिंबू आहे, हे मीठ आहे, हे थोडंच खोबरं आहे आणि साखर आहे, म्हणजे थोडीशीच घ्यायची आहे, मी दाखवते. आता मी कसं याच भांड्यामध्ये अशी मिक्स करून दाखवते. म्हणजे कसं जिम करणारी मुलं असतात ना आपले, ते कसं चांगलं खाणारी शिजलेलं, म्हणजे कच्चे कसे खाणार, म्हणून आपण असं जरा आपण आपल्या मुलांसाठी असं काहीतरी वेगळं करायचं. हे खोबरं आहे, मिरची टाकली आहे, खोबरं नसेल ना तर शेंगदाण्याचं कूट टाकलं तरी पण चालेल. ही कोथिंबीर आहे, हे असं चवीपुरतं मीठ घ्यायचं. थोडीशी नावाला अशी थोडीशी साखर टाकायची, जास्त नाही. आपण साखर नको असेल ना, मुलांना विचारायचं पहिलं, बा तुला साखर टाकून देऊ का. साखर नको असेल म्हणाला ना तर साखर नाही टाकायची. आणि अर्ध लिंबू आहे, हे अर्ध लिंबू असं रस काढायचा थोडासा. अशी गाळणी घ्यायची का तर ते बिया पडतात ना म्हणून. लिंबू कशासाठी घ्यायचं, ते म्हणजे कसं ॲसिडिटी वगैरे असं पित्त वगैरे होत नाही, त्याच्यासाठी असं थोडं लिंबू घ्यायचं. हे आता सर्व आहे ना हे असं मिक्स करायचं. हे आता मिरची टाकली आहे ना, त्याच्यामध्ये आपण लाल मिरची पावडर मसाला घरातला टाकला ना तरी पण चालेल, कोथिंबीर नसेल तरी चालेल. पण असं आहे ना जरा म्हणजे असं वाफ लावून शिजवून आपलं करून द्यायचं आपल्या मुलांना, म्हणजे छान ते लोक खातील पण आवडीने आणि मस्त पण होतं. आता मी एक काढून दाखवते. ही आपली मस्त कोशिंबीर तयार झालेली आहे कडधान्याची, म्हणजे मूग आणि मटकी. हे भिजवून आहे ना छान अशी रात्री भिजत ठेवायची आणि सकाळी ते असे म्हणजे कच्चे खाण्यापेक्षा थोडी फ्राय करून खायची. हे तर कोशिंबीर वगैरे टाकून अशी मस्तपैकी करून खायची. आणि हे आहे ना मेन म्हणजे जिम आणि डायटिंग करतात ना या मुलांसाठी तर खूपच चांगले आहे. म्हणजे नाश्त्यासारखी, म्हणजे नाश्ता सकाळी नाश्त्याला पाहिजे ना ते आपण असं एक डिश बनवून खाऊ शकता. हे कसं व्हेजिटेरियन मुलं असतात ना, त्यांना कसं अंडी वगैरे खात नाहीत, त्यांच्यासाठी हे म्हणजे प्रोटीन आणि फायबर हे याच्यामध्ये खूप असतो, म्हणून हे जास्त त्या मुलांनी हे खायचं असतं व्हेजिटेबल.